म्हणतेस तू सुनंदा यावेळी? माझ्या लग्नापूर्वी हे मला पाहायला येणार होते, तर आधी 2 दिवस मला झोप देखील येत नव्हती आणि तू खुशाल गात असते तिने आई गाण्याला मागचं वस होतात म्हणे. ही कृष्णाची मुरली ऐकू गाई नव्हतं का धावून ये? तसा तुझ्या गाण्याला एखादा बैल धावून येणार आहे वाटतं. आई काय बोलते ते मला आता पाहणार आहे ना, तो बैल आहे होय आणि त्याच्याकडेच मला बांधणार आहे की मी गाय आहे वाटतं. अगं तसं नव्हे ग, पण आता ते येणार आहेत ना तुला पाहायला आणि तू आपले असेच गात असते. तोंड उठला नाहीस की सिंचरे नाहीस की नवं लुगडं येते. पण आई तुला काय सहज विचारते हो, लग्न झाल्यानंतर देखील रोज सकाळी मला आत्ता नाचून करून बसावं लागणार का हो? अगं लग्नानंतर नको, पण आज ते तुला पाहायला येणार आहेत ना आणि लग्नानंतर माझ्याकडे ते पाहणारच नाही फक्त. भारीच भाजी झाली असतो तू सुनंदा त्या मोहनीच्या संगतीनं. बरं तर बाई हे मी बसले मान माझा अंबाडा. अंबाडा अंबाडा बांधून कसं चालेल? ते कालेजात शिकतात ना, त्यांना कशी अशी तुझी तर आवडे. खरंच विसरले मी, देश तसा वेश केला पाहिजे. कॉलेजातल्या मुलांना अंबाड्यापेक्षा चक्करडेच आवडे. ही मौना झाली, तिलाच विचारते. काय ग मोहने, कॉलेजातल्या नवऱ्या मुलांना केसांचे चक्करडेच आवडे ना ग? जगाच्या किती बागा आहेत तू सुनंदा. आजकाल त्यांना पाठीवर वेणीचा डांब शेपटा घालताना आवडतो हो. असतं का? मग आई तसंच कर मग, आणखी जितका नाटक पटा तुला सुचेल तितका कर. कसं करून मी खपले म्हणजे झालं. अगं पण तुझ्या नवऱ्याला तुझं नटणं खटणं आवडलं आणि त्याच्या बापाला ते पसंत नसलं तर माझं लग्न काही तिच्या बापाशी व्हायचं नाही आहे. खरंच ते आज आपली नवऱ्याची जात आहे, त्याच्या पसंतीतून उतरल्या नसतं तिच्या सासऱ्याचा प्रश्न. आई आत्ता नवरा आणि सासरा असल्या शब्द करू नकोस बाई. आज जर प्रत्येकाला तू नवरा म्हणत आली पण त्यापैकी एक तरी माझा नवरा झाला का ग? खटके पुरते सारे नवरे होऊन चहा पिऊन जाता. आतापर्यंत असे 23 का 24 नवरे होऊन गेले. खात म्हणले खाते तू सगळं काय? मला वाटतं आणखी काही दिवसांनी मी मुंबईतल्या सारे आलेले तुम्हाला भिंत तंग